माझं नाव उद्धव नारायण चव्हाण. मी आमचे मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा शेला बनवला आहे. तो शेला बनवण्यात आम्हाला 25 ते 30 दिवस लागले. पैठणी साडी महाराष्ट्रात खूप फेमस आहे. ते आम्ही 4 ते 5 जणांनी बनवला आहे. ते आम्ही त्यांना देणार आहे. माझे नाव नूतन अमोल घायवट. मी पैठणी काम करत असताना मनोज दादा जरांगे पाटील यांनी आमच्या समाजासाठी 2 वर्षापासून लढा देत आहे. त्यामुळे मला असं वाटले की पैठणी शेल्यावर त्यांची प्रतिमा साकार करावी. मी ती प्रतिमा साकारली आहे. ती आता मी मनोज जरांगे पाटलांना दाखवून त्यांना भेट देणार आहे.